सिंधुदुर्ग जिल्हा गेली 5 वर्षे राणेंच्या नेतृत्वासाठी तरसला होता. ते नेतृत्व पुन्हा एकदा जिल्ह्यात प्रस्थापित होईल असा दावा भाजपचे तालुकाध्यक्ष महेश सारंग यांनी आज येथे आयोजित पत्रकार परिषदेत केला. महाराष्ट्रात युती सरकारने घवघवीत यश प्राप्त केले होते, मात्र सत्तेवर लाथ मारून शिवसेनेने आपली वेगळी चूल मांडण्याचा प्रयत्न केला होता. तो प्रयत्न भाजपाने उधळून लावला असेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. दरम्यान उपस्थितांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदन केले. यावेळी नगराध्यक्ष अन्नपूर्णा कोरगावकर, स्वाभिमान पक्षाचे माजी तालुकाध्यक्ष संजू परब, मनोज नाईक, सुधीर आडिवरेकर, आनंद नेवगी, दादू कविटकर, परिमल नाईक, दिलीप भालेकर, परिणिता वर्तक, धनश्री गावकर, मंदार कल्याणकर आदी उपस्थित होते. लाथ मारून शिवसेनेने जो वेगळा चूल मांडण्याचा जो प्रयत्न केला होता आणि हा जो निर्णय होता तो सर्वसामान्य मतदारांनी जो मत दिलेलं होतं आघाडीला युतीला, त्याला ते मान्य नाही होतं. आणि आपल्याला जो आज आश्चर्याचा एक चांगला आपले एक सुखद धक्का तुम्हाला आज जो मिळालेला आहे आपल्याला, त्याच्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते आज अभिनंदन करण्यासाठी, मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करण्यासाठी आज जमलेलो आहोत. लवकरात लवकर येत्या 8 दिवसामध्ये आपलं मंत्रिमंडळ गठीत होईल आणि आपल्या जिल्ह्याला पण नवीन नेतृत्व, युवा नेतृत्व पण मिळेल अशी पण मी सर्वांना कार्यकर्त्यांची एक इच्छा ही पण एक तुमच्यासमोर मांडत आहोत. आपले नितेश साहेबांना पण लवकरात लवकर या जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावे ही पण आपल्या इच्छा आहे. आज आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी आणि जे स्वाभिमानचे कार्यकर्ते आज जे स्वाभिमान आमच्याकडे आज विलिनीकरण झालेले आपल्या भारतीय जनता पार्टीवर हे जाऊन आपण ह्या तालुक्यामध्ये येणारे सर्व निवडणुका आहेत, येणारी ग्रामपंचायती आता लागलेल्या आहेत किंवा नगरपालिका लागलेल्या आहेत किंवा येणारी भविष्यात येणारी 5 वर्षानंतर जी विधानसभा निवडणूक आहे, ही सर्व आम्ही एकमताने जिंकू ही तुमच्या सर्व म्हणजे कार्यकर्त्यांच्या समक्ष तुमच्यासमोर मी विषय मांडत आहे. आणि आज पुन्हा एकदा मी सर्व भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांचं पण जे आज चांगलं काम केलेलं आहे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचं निवडून आणण्यासाठी तुमचं पण मी अभिनंदन करतो. आणि आपले पुढे नेते संजू परब हे जरा बोलते. आम्ही स्पोर्ट तालुक्याच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो की शेवट सत्य असतं आणि ते काय सत्य असते आपल्याला महाराष्ट्राने आज पाहिलेलं आहे आणि त्याचे सर्वजण त्याचे साक्षीदार. आज महेश सारंग बोलल्याप्रमाणे जे येणाऱ्या निवडणुका आहेत त्या सर्व निवडणुका आम्ही भाजपतर्फे सर्व निवडणुका जिंकू. तसेच येणाऱ्या काळात जी आता सदस्य नोंदणी चालू आहे तीसुद्धा ज्या आमच्या तालुक्याने जे 10 ते 20,000 येण्याचा मनोबल केलेला आहे ते सुद्धा आम्ही करू. कारण आता मला एक नवीन ऊर्जा मिळालेली आहे, नवीन उमेद मिळालेली आहे आणि ही उमेद आता सलग पुढची 5 वर्षे राहील आणि एक जिल्ह्याला नवीन सुनेतृत्व हे नितेश राणे साहेबांच्या माध्यमातून मिळावं असं आम्हाला सर्वांना आशा आहे आणि ते मिळेल अशी मी पाठिंबा त्यांनी पाठवली.